ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण पुन्हा एकदा पुराच्या या सगळ्या स्थितीची चर्चा करणार आहोत. आपल्याबरोबर राजू शेट्टी आहेत, माजी खासदार आहेत, आणि त्यांचा शिरोळ हा मतदारसंघ या पुरात अतिशय वाईट परिस्थिती तिथे आहे. तिथे पुराचा मोठा फटका बसला आहे. 2019 असेल किंवा 2021 असेल, थेट राजू शेट्टींकडे जाऊया. शेट्टी साहेब, तुमचा जो मतदारसंघ आहे शिरोळ, हा 2 वेळा पुराचा तडाखा बसूनसुद्धा म्हणावा तसा सावरलेला नाही. 2019 पुरातून सावरत असतानाच पुन्हा 2021 तडाखा बसला आहे. सद्यस्थिती काय आहे आणि सरकारी मदत त्याबद्दल आपण विश्लेषण करूच, पण सध्या तुर्तास सरकारी मदत तिथे मिळाली आहे का, तातडीची का होईना? सरकारी मदत काहीच मिळालेली नाही. कुणी काही म्हटलं तरी मी गेले 15 दिवस या सगळ्या गावांच्या संपर्कामध्ये आहेत आणि मी हाताळलेला हा 4th पूर आहे. 2005 पूर हाताळलाय, 2006 हाताळलाय, 2019 राजू शेट्टी यांच्याशी संपर्क आपण पुन्हा एकदा करणार आहोत. संपर्कात काही तांत्रिक अडचणी आलेल्या आहेत. सदाभाऊ खोत सुद्धा आपल्याबरोबर आहेत. सदाभाऊ, तुम्ही खरं तर गेला 2019 पुराच्या वेळेला सत्तेत होतात, स्वतः मंत्री होतात. यावेळी तुम्ही पूर्ण हा पुरानंतरचा परिसर पालथा घातलेला आहे, अनेक ठिकाणी तुम्ही स्वतः गेलेला आहात. काय सध्याची स्थिती आहे आणि सरकारी मदतीबद्दल तुम्ही समाधानी आहात का? काय आहे की मी गेले 15 दिवस झालं पूरग्रस्त भागाचा दौरा करत आहे. या ठिकाणी माझ्याबरोबर आता दौरा सुरू आहे अरुणांना इंगोले आणि आम्ही भेंडोडे गावामध्ये आलेलो आहोत. एकंदरीत लोकांच्याकडे गेल्यानंतर सरकारची जी यंत्रणा आहे ही यंत्रणा एवढी गोंधळलेली आहे की त्यांच्यामध्ये कोणताच समन्वय मला दिसून येत नाही. आता एक मी भेंडोडे गावातलं उदाहरण घेतलं. माझं घर गावामध्ये आहे, मी कामानिमित्त बाहेर गेलो असेल आणि माझं घर पाण्याखाली गेलंय तर हे म्हणतील तुम्ही त्या घरात राहतच नव्हता. मग पंचनामे घरात घर बुडलेल्याच करायचे आहेत का लोक राहिलेले करायचे आहेत, हाही कुठं ताळमेळ मला या ठिकाणी खऱ्या अर्थानं दिसून येत नाही. दुसऱ्या बाजूला जे पॅकेज जाहीर केलं 11,500 कोटीचं, यामध्ये लोकांना किती दिलं तुम्ही? एक जवळजवळ तुम्ही त्यातलं 11,500 कोटी मधलं फक्त 1500 कोटी रुपये तुम्ही लोकांना देत आहे. बाकीचं तुम्ही रस्ते बांधणे, गटार बांधणे, या पुलं बांधणे यासाठीच तुम्ही दिलेलं आहे. आज लोकांना गावातून स्थलांतर होत असताना 10,000 रुपये 15,000 रुपये खर्च आला, जनावरांना चारा विकत घ्यावा लागला. तुम्ही आज लोकांना खात्यावरही पैसे दिले नाही, त्यांच्या हातामध्येही तुम्ही 1 रुपया या ठिकाणी दिलेला नाही. दुसऱ्या बाजूला मग छोटे उद्योजक असेल त्यांना तुम्ही 1 रुपया दिलेला नाही. अजून ग्रामीण भागामध्ये धान्य द्यायला पाहिजे होतं, तुम्ही धान्य दिलं नाही. गाव पातळीवरती गाव स्वच्छ करायला निधी द्यायला पाहिजे होता, जो देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात दिला होता, तो निधी सुद्धा तुम्ही या ठिकाणी दिल्याचं कुठेही दिसत नाही. तात्पुरते निवारे शेड शोभा करायला पाहिजे होती, त्या ठिकाणी प्रति प्रौढ व्यक्ती त्या काळामध्ये स्वच्छतेसाठी 60 रुपये 45 रुपये दिलेलं होतं, त्याचंही नाही. निवारा शेड उभा केलेले नाहीत. जे आता घरं पडलेले आहेत आणि भाड्याच्या घरात राहत आहेत त्यांना आपण मागच्या काळामध्ये शहरामध्ये 32,000 दिलं होतं, ग्रामीणमध्ये 24,000 दिलं होतं, तर आता आपण तेही 1 रुपया कुठं दिलेलं नाही. शेतकऱ्याला तुम्ही नेमकं काय देणार आहे याच्या बाबतीमध्ये सुद्धा अजून तुम्ही त्यावर काही बोलायला तयार नाही. आताच आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये एका गावामध्ये एका शेतकऱ्यानं त्या ठिकाणी आत्महत्या केली आणि जर आत्महत्या शेतकरी जर करत असेल तर मग आपण नेमकं काय करतोय, काम कशा पद्धतीनं करतोय? नागठाणे या गावातल्या निलेश पवार या नावाच्या 22 वर्षाच्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली कारण गोट्याचं नुकसान झालेलं होतं, ऊस पिकाचं नुकसान झालं. तुम्ही गोट्यांना काय नुकसान भरपाई देणार आहे का नाही, त्याचे पंचनामे करायला या ठिकाणी अधिकारी तयार नाहीत. म्हणजे एकंदरीत जर बघितलं विजेच्या बिलाच्या बाबतीमध्ये तुम्ही काय निर्णय घेणार आहे तोही निर्णय तुम्ही घ्यायला या ठिकाणी तयार नाही. आणि विशेषतः बाजारपेठेचं मोठं नुकसान, मग कोकणात असेल नाही पश्चिम महाराष्ट्रात असेल, मोठं नुकसान झालं बाजारपेठेचं. त्यांना 50,000 देऊन काय करणार आहे? त्यांचा माल आता कुजलेला आहे, त्या ठिकाणी सगळ्या घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे, कोट्यावधी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. अशा काळामध्ये त्यांना तुम्हाला नुकसान भरपाई द्यावी लागेल. आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना पीक कर्ज ची 100% माफी तुम्हाला आता द्यावी लागेल कारण सगळं शेतकऱ्याची पिकं ही खऱ्या अर्थानं पाण्याखाली गेलेले होते. एक मुद्दा मी दुसरा तुमच्या निदर्शनाला आणून देतो की जलसंपदा विभागानं ज्या पद्धतीनं महापुराचं नियोजन करायला पाहिजे होतं ते नियोजन आमचं झालं नाही.
कारण 31 जुलै अखेर आपण जर बघितलं तर 50% धरणं भरायला पाहिजे होती, परंतु आपण 31 जुलै ने 15 जुलैच्या आत आपली धरणं 80% भरली. जुलैच्या मध्यावरती 75% धरणं भरलेली होती. म्हणजे पाण्याचा साठा किती असायला पाहिजे होता, हवामान खात्यानं कोणत्या पद्धतीनं आपल्याला इशारा दिलेला आहे किंवा माहिती दिलेली आहे याचा अंदाज घेऊन खऱ्या अर्थानं धरणांच्या मध्ये किती पाणी. तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे की प्रशासकीय पातळीवर गोंधळ होता, मदतीच्या पातळीवर तर होताच, मात्र जलनियोजन किंवा जलसंपदा खात्याचा कारभार सुद्धा या पुराला कारणीभूत आहे का, याविषयी मी उदय देवळणकरांकडे जाणार आहे. पण मी सुरुवातीला शंभूराज देसाईंकडे जातो. देसाईजी, आत्ता जो मुद्दा मांडला की जवळपास 11,500 कोटीचं पॅकेज जाहीर झालं, मात्र 1500 कोटीची ॲक्च्युअल मदत आहे, बाकीची मदत आहे ती रस्ते बांधणी असेल किंवा घर उभारणी असेल या सगळ्यात आहे. तातडीची मदत आत्ता गरजेची आहे, कारण त्यामुळे शेतकरी आत्महत्या करू लागलेत. एका शेतकऱ्याचं उदाहरण आता सदाभाऊंनी दिलं की गोठा गेला त्याचा, त्याची शेती नष्ट झाली, त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली. अशी जर परिस्थिती असेल तर तातडीची मदत पुरेशी मिळत नाही आहे, त्यावर सरकार काही करणार आहे का? हे बघा, विधिमंडळामधले आमचे सहकारी आहेत आमदार सदाभाऊ खोत, ते मंत्री राहिले, माजी मंत्री राहिलेले आहेत. थोडस जो कॅबिनेटचा निर्णय झालेला आहे, 11,500 कोटी रुपयांचं जे मदतीचं पॅकेज पूरग्रस्तांसाठी आलेलं आहे, त्याचा थोडक्यात बारकाईनं अभ्यास करणं गरजेचं आहे. हे बघा, दुकानदारांना आपण त्यांचा माल खराब झाला म्हणून पॅकेजमध्ये मदत केलेली आहे, टपरीधारकांना आपण मदत केलेली आहे, घराची पूर्ण पडझड झाली असेल त्याचा मदतीमध्ये समावेश आहे, अंशता झाली असेल त्याचा समावेश आहे. सदाभाऊ मान्य सदाभाऊ खोत साहेबांनी जो उल्लेख केला की बाजारपेठेची गावं जी बाजारपेठा पाण्यामध्ये होत्या म्हणून खराब झाली, स्वच्छ करणं गरजेचं आहे. नगर विकास विभागाने प्रत्येक नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, नगर पंचायत असेल, त्यांना स्वतंत्र निधी हा त्या त्या ठिकाणचा पुरामध्ये आलेला गहाण असेल, मलमा असेल, ते सगळं स्वच्छ करण्यासाठी दिलेलं आहे. एवढंच नाही तर चिपळूणमध्ये, महाडमध्ये माननीय नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब हे स्वतः ठाण्यातल्या महापालिकेचे स्वच्छता दूत घेऊन तिथल्या कर्मचाऱ्यांची टीम घेऊन 2 दिवस त्या ठिकाणी ते स्वतः थांबले, त्यांनी स्वतः त्या ठिकाणी सफाई केली. हे एका बाजूला आपण करतोय. आणि सदाभाऊ खोत जे म्हणतात की ते आपण शेतकऱ्याच्या 2 पद्धतीचं नुकसान झालेलं आहे, जवळपास 90% पंचनामे हे कृषी विभागानं, महसूल विभागानं आणि ग्रामविकास विभागानं संयुक्त टीम तयार करून प्रत्येक जिल्ह्यामधले शेतीचं नुकसान किती झालं, म्हणजे पेरलेलं पीक किती होतं, जे पीक 0% हातात येणार आहे त्या पिकाचं नुकसान किती झालं, आणि त्याच्यावरती आता 7-7, 8-10 फूट मलमा आहे, डोंगर खचून जे खाली आलेले आहेत, तो मलमा काढून ती जमीन पूर्ववत करायसाठी यांत्रिकी माध्यमातून जर ते करायचं झालं तर त्याला किती नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे किंवा त्याला किती निधी लागणार आहे, याचे पंचनामे करण्याचं काम सुरू आहे. जवळपास या 9-10 जिल्ह्यांमध्ये 90% पंचनामे झाले, 10% पंचनामे येणाऱ्या 3-4 दिवसांमध्ये होतील, पण त्याचीही वाट न बघता तातडीनं आपण मदत द्यायला सुरुवात केली. प्रत्येक बाधित कुटुंबाला 20 किलो धान्याचं वाटप आपण सुरू केलेलं आहे, धान्य लोकांच्या घरामध्ये आपण दिलं. पंचनाम्याचं काम सुरू आहे. देसाई साहेब, तुमचा मुद्दा लक्षात आला, पंचनाम्याचं काम सुरू आहे, मात्र आत्ता सदाभाऊ खोत यांनी जो मुद्दा मांडला होता की जलसंपदा विभागाचं नियोजन फसलेलं आहे. गेल्या वेळेचा पूर होता, त्यात अलमट्टी धरणातून विसर्ग झाला नव्हता, म्हणून ते सगळं पाणी मागे फुगलं होतं आणि हा सगळा परिसर पश्चिम महाराष्ट्राचा पाण्याखाली बुडाला होता, मात्र यावेळेला विसर्ग नीट झाला होता अशी एक माहिती समोर आली होती. आपण उदय देवळणकर सरांना विचारूया की नेमका काय चुकलं होतं. देवळणकर सर, हे जे म्हटलं जातंय की जलसंपदा विभागाचं नियोजन चुकलं होतं, अलमट्टी धरणाचा जो मुद्दा होता किंवा इतर जी धरणं आहेत पश्चिम महाराष्ट्रातली, त्यात प्रमाणापेक्षा अधिकचा साठा होता, म्हणजे 50% साठा अपेक्षित होता, तो 80% होता, त्यामुळे हा सगळा पुराचा धोका निर्माण झाला होता आणि याची कल्पना शासनाला नव्हती. खरंच जलसंपदा विभागाचं नियोजन चुकलं असं तुम्हाला वाटतंय का? विनोदजी, ह्या प्रश्नाकडे पाहताना ह्याच्या लॉजिकल एंडला आपण जायला पाहिजे. म्हणजे ज्या वेळेला आपल्याकडे पाऊस कमी पडतो आपण म्हणतो की साठा होल्ड केला पाहिजे, यावेळेला साठा थोडा जास्त होता हे खरं आहे, पण ते एकमेव कारण हा महापूर येण्याचं नाहीये.
लॉजिकल एंडला जायचं म्हणजे काय की मला असं वाटतं की आता ही वेळ येऊन गेली आहे आणि आता प्रकर्षाने ही वेळ आलेली आहे की ह्या संपूर्ण पश्चिम घाटाचं त्याच्या पूर्व भागाचं आणि पश्चिम भागाचं व्हल्नरेबिलिटी ऑडिट आपण केलं पाहिजे. म्हणजे जर 100 मिलीमीटर पाऊस झाला तर काय समस्या येणार आहे, 150 मिलीमीटर पाऊस झाला तर कुठली समस्या येणार आहे, कारण याचं उघड उघड गणित आहे. ज्या वेळेला एका हेक्टर जमिनीवर 100 mm पाऊस पडतो तेव्हा 10 लाख लिटर एवढा पाऊस पाणी पडतं. ह्या पाण्याचा विसर्ग होण्याचं आणि त्याचं तीन पद्धतीने हे पाणी पाण्याचा निसर्गामध्ये विनियोग केला जातो. एक भाग याचा तिसरा एक भाग जमिनीत मुरतो, एक भाग वाहून जातो आणि एका भागाचं बाष्पीभवन होतं. आपण काय केलंय की माधवराव गोडबोले समितीने ज्या डिटेल सूचना आपल्याला केलेल्या आहेत ह्या सगळ्या सूचनांचा विसर पडून आपण इथं सिव्हिलायझेशन, रोडची निर्मिती, पर्यावरणाच्या निकषात न बसणाऱ्या अनेक गोष्टी आपण केलेल्या आहेत आणि यामुळं पाऊस किती जरी पडला, म्हणजे कमी पडला जास्त पडला, तरी वेगाने पाणी खाली येण्याचा प्रसंग जे आहे ते वारंवार घडणार आहे. टेक्निकल टर्म अशी आहे त्याला टाइम ऑफ कॉन्सन्ट्रेशन म्हटलं जातं. म्हणजे महाबळेश्वरला एक थेंब पाण्याचा पडला तर तो कराडपर्यंत यायला किती वेळ लागणार आहे, हा निसर्गामध्ये पूर्वी ठरलेली वेळ जी होती ती वेळ आता फार कमी झाली आहे. गंगापूर धरणातून विसर्ग झाल्यानंतर जितका वेळ त्याला नाशिकमध्ये यायला लागायचा पाण्याला त्याच्या 20% कमी वेळामध्ये ते पाणी नाशिकपर्यंत येत आहे. त्यामुळं पूर्वापार जे आपले सगळे प्रवाह ठरलेले आहेत, त्यांचे क्रॉस सेक्शन पडलेले आहेत, ह्या सगळ्या क्रॉस सेक्शनच्या मर्यादा सोडून पाणी बाहेर येत आहे. पाणी मर्यादा सोडतंय का नाही आतापर्यंत? उमापासून अगदी देवळापर्यंत सोडलेले. तुमचा मुद्दा आपण ब्रेक नंतर पुन्हा एकदा विस्ताराने आपण घेणार आहोत. त्यांचा जो मुद्दा आहे की ठोकताळे आपले जे आहेत पूर्वापार आलेले ते चुकत आहेत का, ते पुन्हा एकदा तपासून बघण्याची गरज आहे का, याविषयी आपण विस्तृत चर्चा करणार आहोत. आता माझ्याबरोबर प्रवीण दरेकर सुद्धा जोडले गेलेले आहेत, मात्र त्यापूर्वी मी एक ब्रेक घेणार आहे. प्रवीण दरेकर स्वतः या सगळ्या पूरग्रस्त भागातून फिरलेले आहेत, त्याचबरोबर मी जेव्हा पूरग्रस्त भागात गेलो होतो त्यावेळेला मला माझा तिथला अनुभव आहे तो सुद्धा मी त्यांच्याबरोबर क्रॉस चेक करून घेणार आहे. छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर आपलं स्वागत आहे. साम टीव्हीवर आपण महापुराचा विस्तृत आढावा घेत आहोत. पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, 8 जिल्ह्यांना या महापुराचा फटका बसलेला आहे. ज्या भागाला सर्वाधिक फटका बसलेला आहे शिरोळ भाग, त्या भागाचे प्रतिनिधी, त्या भागाचे लोकप्रतिनिधित्व करणारे आणि माजी खासदार राजू शेट्टी आपल्याबरोबर या चर्चेत सामील झालेले. मगाशी त्यांच्यावर आपला संपर्क तुटला होता, आपण पुन्हा एकदा जाऊया. राजू शेट्टीजी, मगाशी आपला संपर्क तुटला होता, मात्र तुम्ही जो मगाशी मुद्दा मांडत होता की तुम्ही तीन ते चार पूर आत्तापर्यंत तुमच्या कारकिर्दीत बघितले, हा पूर किंवा या पुराचं वर्णन तुम्ही कसं कराल आणि यापूर्वीच्या पुरांमध्ये सरकारी यंत्रणेने केलेलं काम आणि या पुरातलं सरकारी यंत्रणेने केलेलं काम कसं इव्हॅल्युएशन कराल? मागच्या 3 पुरामध्ये सरकारी यंत्रणा ज्या गतिमान पद्धतीनं काम करत होती ती गतिमानता मला या पुरामध्ये दिसलेली नाही. खरं तर आज पूर ओसरून बरेच दिवस झाले आणि आता शिरोळ तालुक्यातली स्थिती अशी आहे की जवळपास 22 गावं हे पूर्ण बाधित आहेत. म्हणजे गावाच्या भोवती जवळजवळ 25 ते 30 फूट खोलीचा पाण्याचा वेढा पडतो आणि अशा गावांमध्ये सुद्धा या प्रशासनातल्या जारीच्या शुक्रवारी पंचनामे झाल्याशिवाय आम्ही धान्य देणार नाही, पंचनामा झाल्याशिवाय सानुग्रह अनुदान देणार नाही अशी भूमिका घेतल्यामुळं आज ह्या लोकांनी काय करायचं, कारण याच्यामध्ये सर्वाधिक फटका कोणाला बसत असेल तर दलित आणि शेतमजूर यांना बसतो. कारण एकतर त्यांची गाव घरं गावकुसाच्या बाहेर असतात आणि ती खोलगट भागामध्ये असतात, त्यांचे भांडी कुंडी त्यांचं सगळं संसारोपयोगी साहित्य सगळं फावून गेलेलं असतं, कुठेतरी ते निवारा शेडमध्ये जाऊन बसले असतात. या पूर्वीच्या 3 पुरातला माझा अनुभव असा होता की सानुग्रह अनुदान त्यांना छावणीमध्येच त्यातला किमान 50% मिळायचा, म्हणजे हातात खर्चापुरते काही पैसे मिळायचे, जेणेकरून गावात गेल्यानंतर घराची साफसफाई करणं, घरातला कचरा काढणं आणि चूल पेटवण्यासाठी काही ना काही त्याच्या हातामध्ये असायचं, धान्य मिळालेलं असायचं. यावेळी पंचनामा केल्याशिवाय धान्य देणार नाही अशी प्रशासनाची भूमिका आहे, अजूनही पंचनामे पूर्ण झालेले नाहीत. पंचनामा केल्याशिवाय सानुग्रह अनुदान देणार नाही अशी प्रशासनाची भूमिका आहे, अजून सानुग्रह अनुदान मिळालेलं नाही. पाऊस पडायच्या आधी जवळजवळ 15 दिवस आधी रोजगार नव्हता आणि आता पाऊस ओसरून 15 दिवस झाले, महिना महिना उपाशी तापाशी लोक आहेत.
पूर्वीसारखं बाहेरून मदत येत नाही, कारण कोरोनामुळे सगळेच आपण झालेले आहेत, त्यामुळे समाजातनं सुद्धा ज्या पद्धतीनं मदत यायला पाहिजे होती यापूर्वी जी आलेली होती तशी आलेली नाही. अगदी मदतीला मर्यादा आहेत. आणि म्हणजे म्हणजे पूर परवडला पण ही शासकीय मदती आणि मदतीचा काच नको अशी परिस्थिती पूरग्रस्तांची झालेली आहे. आपल्याबरोबर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर हे सुद्धा जोडले गेलेले आहेत. त्याचबरोबर उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत हे सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. त्यांचे मतदारसंघसुद्धा या पूरग्रस्त भागातल्या. त्याचबरोबर प्रदीप पुरंदरे हे जलतज्ञ आहेत, ते सुद्धा आपल्याबरोबर या चर्चेत आत्ता जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला मी उदय सामंत यांच्याकडे जातो. प्रवीण भाऊ तुमच्याकडे येणार आहे, कारण तुम्ही स्वतः त्या भागात फिरला होतात, आपली त्या भागात भेट झाली होती. पण उदय सामंत जी, आत्ता जो मुद्दा राजू शेट्टी यांनी मांडला की बाबा हा पूर येऊन गेलेला आहे, पुरातनं लोक सावरत आहेत, मात्र सरकारी मदतीचा किंवा नियमांचा काच जो आहे तो अधिक आहे. म्हणजे पूर्वी छावण्या ज्या असायच्या पूरग्रस्त भागातल्या, तिथे मदत मिळायची, कॅश मिळायची, पण आत्ताची परिस्थिती अशी आहे की काही कागदपत्र मागितली जात आहेत किंवा पंचनाम्यांचा अट्टहास केला जातो आहे. ही याची काही खरंच गरज आहे का? का तातडीनं मदत देता येणार नाही आहे का? राजू शेट्टी साहेबांनी जे आता मत मांडलं ते मी पूर्णतः ऐकलेलं आहे. आणि तशी परिस्थिती असेल तर मी स्वतः मुख्यमंत्री मोदींशी चर्चा करेन. कारण मी ज्या जिल्ह्यातनं येतो, ज्या जिल्ह्यामध्ये मी आमदार आहे, त्या ठिकाणी सानुग्रह अनुदान द्यायला देखील सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर अन्नधान्य म्हणून धान्य देखील द्यायला सुरुवात झालेली आहे. आणि एका जिल्ह्यामध्ये असं होत असताना कोल्हापूरमध्ये का झालं नाही याची नक्की चर्चा मी तिथल्या स्वतः जिल्हाधिकाऱ्यांशी पण करेन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी मुख्यमंत्र्यांशी देखील चर्चा करेन, मुख्यमंत्र्यांच्या देखील कानावर हे घालेन. परंतु सानुग्रह अनुदान मिळालं पाहिजे, शासकीय मदत मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी पंचनाम्याची सानुग्रह अनुदान देत असताना कुठेही आवश्यकता नाही. कारण जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हे सानुग्रह अनुदान आम्ही वाटायला सुरुवात केलेली आहे. पहिल्या टप्प्यातले 5,000 रुपये आम्ही अनेक खातेदारांच्या खात्यावर देखील वर्ग केलेले आहेत. आणि म्हणून राजीव शेट्टी साहेबांनी जे सांगितले त्याची नक्की दखल ही आमच्याकडनं घेतली जाईल. आम्ही स्वतः याच्यामध्ये लक्ष घालू. पण दुसरी मला महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे की ज्या पूर्ण कोकण किनारपट्टीवर आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा पाऊस पडला किंवा पूर आला, त्या ठिकाणी ज्या ज्या काही मदती द्यायच्या होत्या किंवा ज्या ज्या काही मदत कशा पद्धतीनं देणार आहे, कुठच्या पद्धतीनं देणार आहे, हा एक क्रायटेरिया फायनल झालेला आहे. आणि क्रायटेरिया फायनल झालेला असताना सुद्धा जर प्रशासनाच्या बाबतीमधनं अशी भूमिका घेतली जात असेल तर नक्की त्याच्यामध्ये लक्ष घातलं जाईल, त्याची दखल गंभीरतेनं घेतली जाईल. आणि ते कशासाठी थांबवलं गेलेलं आहे हे देखील विचारणा तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि तिथल्या सगळ्या प्रशासनाला केली जाईल. अगदी काही त्रुटी आहे तुम्ही मान्य करतायत. प्रवीण भाऊ, तुम्ही या सगळ्या परिसरात फिरलात. अगदी मला आठवते की तुम्ही पूर आला आणि थोडा ओसरू लागला, लगेचच तुम्ही तिथे दाखल झालात. तुम्हाला एक दिवस त्या पुराच्या भागात जाता आला नाही इतकं पाणी होतं. माझा एक तुम्हाला अनुभव सांगतो. महाड परिसरात विसावा हॉटेलच्या आसपास मी जेव्हा तळीयेवरनं कव्हरेज करून परतत होतो, त्यावेळेला रस्त्याच्या बाजूला 8:30 सुमारास अशी परिस्थिती होती की 10 ते 15 लोक, त्यात लहान मुलंसुद्धा होती, आणि ती उभी होती आणि आमच्या गाड्यांमध्ये डोकावून ती असं म्हणत होती की तुमच्याकडे काही खायला असेल तर द्या. ही परिस्थिती तिथे होती. आमच्या गाड्यांमधले बिस्किट पुडे आणि पाण्याच्या बॉटल्स आम्ही त्यांना दिल्या. ही परिस्थिती जर तिसऱ्या दिवशी पुरानंतरची असेल तर सरकारी यंत्रणा म्हणून अपयशी ठरली आहे असं म्हटल्यास वावगत आहे काय प्रवीण भाऊ? आपणच असणारं विदारक सत्य त्या मुलांच्या बाबतीत या ठिकाणी आपण सांगितलं आणि या सगळ्या गोष्टींचा मी स्वतः साक्षीदार आहे. आपण बघाल की त्या ठिकाणी तळीयेला ज्या वेळेला घटना घडली त्यावेळेला सर्वाधिक पहिला मी त्या ठिकाणी पोचलो होतो, आमदार गिरीश महाजन, आमदार निरंजन डावखरेंसमवेत. परंतु त्या ठिकाणी घटना घडल्यानंतर 18 तास त्या ठिकाणी प्रशासनाचा एकही अधिकारी त्या गावामध्ये कनेक्ट नव्हता. कलेक्टरचं मी समजू शकतो, प्रांताचं मी समजू शकतो, साधा तहसीलदार किंवा साधा तलाठीसुद्धा अशा प्रकारची घटना त्या ठिकाणी घडल्याची दखल घ्यायला नव्हता. यावरून प्रशासनाचं अपयश काय ते त्या ठिकाणी किंवा दुर्लक्षपणा काय आहे हे राज्यातल्या जनतेसमोर आलं आहे. हे काय उणीधुणी काढण्याचा विषय नाही आहे, परंतु जे सत्य आहे प्रशासनाचा हेळसांडपणा तो या ठिकाणी आपण बघाल की सरकारमधल्याच पक्षाच्या लोकांनी सांगितलं आहे. म्हणजे नाना पटोले जेव्हा चिपळूणला गेले तेव्हा सांगितलं की आपत्ती किंवा पूर आहे त्याला जबाबदार प्रशासनाचा निष्काळजीपणा आहे. त्यानंतर आपण बघाल की खासदार जे हुसेन दलवाई आहेत काल गेले होते, त्यांनी सांगितलं की आलोरेला ज्यांना नेलं आहे स्थलांतरित तिथे लाईट नाही, पाणी नाही आणि प्रांतांवर भडकले ते. आणि आता राजू शेट्टी साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं
की मागे जे पूर झाले त्यावेळेला त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं गतीनं मदत झाली, कॅश दिली गेली, इतर मदती ज्या झाल्या, जे जी आर त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांच्या काळातसुद्धा निघाले, ते अभूतपूर्व मदत होती, तातडीची होती, अभूतपूर्व होती. आणि ज्या वेळेला आता आम्ही पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर गेलो त्यावेळेला ते आम्हाला दिसलं. मी सांगली, सातारा, कोल्हापूरला फिरत असताना देवेंद्रजींच्या गाड्या थांबून त्या ठिकाणी जनता सांगत होती, साहेब आपण मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीनं दुसऱ्या दिवशी आम्हाला त्या ठिकाणी 15,000 रुपयाची मदत, 5,000 रुपये कॅश मिळाले, जी आर त्या ठिकाणी तातडीनं काढला, 50,000 रुपये व्यापाऱ्यांसाठी जनावरांना अगदी पैसे त्या ठिकाणी दिले, आणि एक लोकांना दिलासा देण्याचा तात्काळ जो प्रयत्न असायला पाहिजे होता तो झाला होता. म्हणजे महाराष्ट्राने आपण बघाल 1989 पूर बघितला आपण, त्यानंतर 2005, 2019 आणि आता 2021, त्याच्यामुळे पूर काय आपल्याला नवीन नव्हता अगदी, परंतु या सगळ्या पूर परिस्थितीत बघताना ज्या पद्धतीचं कोऑर्डिनेशन असायला हवं होतं. मी आता थोडंफार धन्यवाद जयंत पाटलांना पण देईन की आलमट्टीच्या संदर्भात त्यांनी त्या ठिकाणी समन्वय साधला, त्यामुळे बऱ्यापैकी थोडी मदत झाली. बरोबर. परंतु आपण बघाल की धरणात साठा किती असावा, कधी विसर्ग व्हावा, या सगळा जो जलसंपदाचा असेल, धरणांचा समन्वय असायला पाहिजे, शासकीय यंत्रणा पाहिजे, हा दुर्दैवानं झाला नाही. अशा प्रकारचं चित्र आम्हाला ठिकठिकाणी लोकांनी सांगितलं. अगदी, म्हणजे मदतीच्या बाबतीत तर घोळ होता, मदतीच्या बाबतीत तर घोळ होताच, मात्र लॉंग टर्म प्लॅनिंग ज्याची गरज आहे ते सुद्धा कुठेतरी चुकतंय का हे म्हणण्याची वेळ आलेली आहे. त्याचविषयी बोलण्यासाठी प्रदीप पुरंदरे यांच्याकडे मी जातो, जलतज्ञ आहेत ते. त्यांनी अनेक वेळा सरकारच्या चुकांवर नेमकेपणानं बोट ठेवलं होतं. पुरंदरे साहेब, आपण बघतोय की प्रामुख्यानं जलनियोजन चुकलेलं आहे असं वाटतंय. साधं उदाहरण घ्यायचं तर महाबळेश्वरमध्ये मोठा पाऊस पडतो आणि तो सगळा पाऊस खाली महाड आणि या परिसरात, पोलादपूर परिसरात वाहून येतो. 2019 सालचा अनुभव आपला आहे. त्याचबरोबर महाडमधल्या सावित्री पुलावरची पुलाची दुर्घटना, त्याला सुद्धा महाबळेश्वरमधला जोराने पडलेला पाऊस कारणीभूत होता. पण महाबळेश्वरच्या दुसऱ्या बाजूला, म्हणजे माणखटावच्या बाजूला कुकुडवाडसारखी गाव आहे जिथं टिपूसभर पाणी पडत नाही, पाऊस पडत नाही आहे, जलनियोजन कुठेतरी फसतं आहे. म्हणजे एकाच दिशेने पूर येत आहेत आणि दुसऱ्या दिशेने दुष्काळ पडतोय, एकाच डोंगराच्या दोन बाजूची दोन गावं, काय नेमकं चुकतं आहे सरकारचं? विनोदजी, मी प्रश्न इतके गंभीर आहेत, हवामान बदलामुळे संदर्भ इतके बदललेले आहेत की आपल्याला सगळ्या गोष्टींचा पुनर्विचार करावा लागेल, फेरविचार करावा लागेल. आपल्या प्रश्नांकडे येतो मी, पण त्यापूर्वी मला एक 3 सूचना आवर्जून करायच्या आहेत. आपण आणि शासनाने त्याचा विचार करावा. महाराष्ट्राला आता स्वतंत्र पूर धोरणाची गरज आहे. पूर नियमनासाठी कायदा आणि नियम असणं आवश्यक आहे आणि नवीन बदललेले संदर्भ लक्षात घेऊन एकात्मिक जल प्रचालनाची मार्गदर्शक तत्त्व आपल्याला आवश्यक आहेत. हे प्राधान्य क्रमांक 1 केलं पाहिजे. दुसरं असं की आपल्याला जलकारभार वॉटर गव्हर्नन्सच्या दृष्टिकोनातून ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत त्या दूर करायच्या असतील तर पाटबंधारे महामंडळं ताबडतोबीनं बरखास्त करून नदीखोरे अभिकरणं स्थापन केली पाहिजेत. ही नदीखोरे अभिकरणं 2005 पेंडिंग आहेत. तो आग्रह अशासाठी की त्यात आंतरशाखीय दृष्टिकोनाचा विचार होईल, म्हणून नदीखोरे अभिकरणं महत्त्वाची. तिसरा महत्त्वाचा मुद्दा मी आवर्जून सांगेन, ज्याचा उल्लेख आत्ता विरोधी पक्ष नेत्यांनी केला, की नदीखोऱ्यामध्ये, आंतरराज्य नदीखोऱ्यामध्ये विविध जी राज्य आहेत त्यांच्यामध्ये समन्वय साधायचा असेल तर तो अनौपचारिक राहू नये, तो औपचारिक स्वरूपाचा व्हावा, कायदेशीर स्वरूपाचा व्हावा. म्हणून आपल्याला नदीखोरे पातळीवरती नदीखोरे संघटना, रिव्हर बेसिन ऑर्गनायझेशनची गरज आहे. आणि या 3 गोष्टी झाल्यानंतर मी 2 आवर्जून गोष्टी सांगेन की ज्याच्यामध्ये तांत्रिक बाबींचा विचार होईल. वडनेरे समितीने 2005 ज्या सूचना केल्या, शिफारशी केल्या आणि आता 2019 केल्या, त्याच्याबद्दल काहीतरी धोरणात्मक निर्णय ताबडतोब व्हावेत आणि ज्या शिफारशी शासन स्वीकारेल त्याची समयबद्ध अंमलबजावणी व्हावी. आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा, ज्या तुम्ही उपस्थित केलेला मुद्दा येतो, की आपण आज या महासंकटाला सामोरं जाण्यासाठी, पूर नियमन करण्यासाठी तांत्रिकदृष्ट्या सुसज्ज नाही असं मला वाटतं. ती तांत्रिक सुसज्जता मिळवण्यासाठी, अभियांत्रिकी सुसज्जता मिळवण्यासाठी विशेष प्रयत्न केले पाहिजेत आणि आवर्जून जलसंपदा विभागामध्ये जलवैज्ञानिकांची नियुक्ती केली पाहिजे. आज जलवैज्ञानिक नाहीत. 1999 पासून ही शिफारस करण्यात येत आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. त्यामुळे ह्याच्यातले जे टेक्निकल मुद्दे आहेत
त्याचा पुरेसा विचार करण्यासाठी आपल्याकडे सुसज्जता नाही, तेव्हा ह्या गोष्टींचा शासनाने गांभीर्याने विचार करावा असं मला वाटतं. अगदी, तुम्ही जी सूचना केली ती आम्ही सरकारपर्यंत निश्चितच पोहोचवू. खरं तर आज जयंत पाटील जलसंपदा मंत्री यांना सुद्धा आम्ही आमंत्रित केलं होतं, मात्र काही प्रकृतीच्या कारणास्तव त्यांना येणं शक्य झालं नाही. मात्र जलवैज्ञानिकांचा जो मुद्दा त्यांनी मांडला, एक छोटासा फक्त शेवटी जाता जाता आपल्याला काय पूर परिषद संपवायची, मात्र जाता जाता पुन्हा एकदा मी सामंतांकडे जातो. आत्ता प्रदीप पुरंदरे यांनी जो मुद्दा मांडला होता की जलवैज्ञानिकांची नियुक्ती करणं गरजेचं आहे, तशा स्वरूपाची काही हालचाल सरकारी स्तरावर करण्यासाठी आपण काही पाठपुरावा करणार का? कारण तुम्ही पुराचे झटके यापूर्वीसुद्धा भोगलेले आहेत आणि आत्ताही भोगताय. तुमचा भाग हा पूरग्रस्त भागातला जास्त ॲफेक्टेड असलेला भाग आहे, असा काही पाठपुरावा करणार आहात का की लॉंग टर्म प्लॅनिंगच्या दृष्टीने असा पूर येऊच नये म्हणून काही उपाययोजना केल्या जातील? सर्वप्रथम सांगितलं पाहिजे की जे पुरंदरे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की पूरनियंत्रण धोरण असलं पाहिजे, आणि याच दृष्टीनं परवाच्या कॅबिनेटमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेबांनी त्याचं नियोजन केलेलं आहे. वैज्ञानिक देखील भरण्याच्या दृष्टीनं CS जे आपले आहेत सीताराम कुंटे यांच्या अध्यक्षतेखाली एक तज्ज्ञांची समिती नेमलेली आहे, आणि हे मला अगदी 100% मान्य आहे की पूरनियंत्रण धोरण झाल्यानंतर हा पूर आल्यानंतर जीवितहानीचं नुकसान होणार नाही, मालमत्तेचं नुकसान होणार नाही, लोकांना त्रास होणार नाही, अशा पद्धतीचं परमनंट सोल्युशन आपल्याला काढावं लागेल. आणि त्याच दृष्टीनं उद्धव साहेबांनी निर्देश सगळ्यांना दिलेले आहेत. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीवर परमनंट सोल्युशन या पुरावर काढणं हाच एक महत्त्वाचा भाग आहे, आणि त्याच्या दृष्टीनं आम्ही कारवाई करतोय. आणि जे आत्ता साहेबांनी सांगितलं, अनेक मुद्दे जे सांगितले त्याचा पाठपुरावा अगदी मंत्रिमंडळातला एक मंत्री म्हणून मी देखील नक्की करणार आहे. अगदी शेवटी प्रवीण दरेकरजी, आपण तुमच्याकडे शेवटचा मुद्द्यासाठी येतो मी. सरकारने तयारी दाखवलेली आहे, विरोधकांची जबाबदारीसुद्धा मोठी आहे, कारण सकस लोकशाहीमध्ये विरोधकांचा रोल मोठा असतो. तुम्ही या दृष्टीने काय काय प्रयत्न करणार आहात? अगदी थोडक्यात आपल्याला पूर परिषद संपवायची आहे. आपण बघाल की यावेळेला पूर परिस्थितीमध्ये विरोधकांनीच महत्त्वाची भूमिका बजावली. आपण बघाल की तात्काळिक ज्या उपाययोजना किंवा मदत करण्याची गरज होती ती कुठेही सरकारकडून झाली नाही. आपण बघाल की विरोधी पक्षांनी, भारतीय जनता पार्टीनी, आम्ही त्या ठिकाणी तात्काळिक जी मदत लागते अगदी कपड्यांपासून, चटईपासून, जेवणापासून त्या ठिकाणी मदत करण्याचं काम केलं. आणि केवळ विरोधासाठी विरोध नाही, तर आपण बघाल की देवेंद्र फडणवीस साहेबांनी कोल्हापूरला जी परिषद घेतली, किंबहुना चिपळूणला जे पत्रकार परिषदेत बोलले, ते सरकारला सजेस्टिव्ह उपाययोजना होत्या की वन लाईन त्याच्यामध्ये जो GR देवेंद्रजींनी काढला होता ॲज इट इज काढला असता, दुसऱ्या दिवशी 5-10,000 रुपये कॅश दिली असती आणि मदत केली असता, तर मला वाटतं लगेच रिलीफ मिळाली असती. आता दोन टप्प्यामध्ये शॉर्ट टर्म उपाययोजना, लाँग टर्म उपाययोजना. आपण बघाल की आम्ही विरोधी पक्ष असूनही महाडला आम्ही किचन सुरू केलं होतं, साधारण 55,000 लोकांना त्या ठिकाणी आम्ही बॉक्समधनं जेवण पुरवण्याचं काम केलं, सकाळ दुपार. तुमचा मुद्दा जो आहे तो विरोधक अगोदर पोहोचले होते, सरकार पोहोचण्यात अपयशी ठरलं होतं. आपण पाठपुरावा करावा, SAM TV सुद्धा आपल्या या सगळ्या प्रयत्नात सोबतीला असेल, सरकारला सुद्धा आम्ही आमच्या परीनं जी मदत करणं शक्य आहे ती करूच. खरं तर या पूर परिषदेचा उद्देश होता की या पूरग्रस्त भागातले प्रश्न अधिक प्रकर्षानं समोर यावेत, त्यावर उहापोह व्हावा, चर्चा व्हावी, विश्लेषण व्हावं, आणि त्यातून जे मुद्दे येतील त्याची लॉंग टर्म प्लॅनिंगसाठी, अंमलबजावणीसाठी त्याचा वापर व्हावा. आणि तो काहीसा उद्देश सफल झाला आहे, अर्थात 2 तासाची वेळ ही अपुरी आहे, पण यापुढच्या काळातसुद्धा आम्ही हे प्रश्न मांडत राहणार आहोत. तूर्तास धन्यवाद.